अरे तुम्ही साईडला जाऊ माशी पुढे My first question is for the lead actor, Mr. Prasad O. He needs your introduction. So could you tell us a bit about this film? It's based on a real life story of someone who has actually made an impact on the lives of people in Thane. Could you tell us a bit about it and how it was playing this character for you? The film Dharmveer is based on the life of Mr. Anand Digir. He is the legend. I once said he was. He is a legend today also in all of Maharashtra and prior in Thane. He has a very strong political career with Shiv Sena. And playing his character was too very difficult for me. But I studied a lot, and with the help of my friend and producer Mangesh Desai, and with the help of my dear friend and the director of the film, Mr. Praveen Tardin, I can depict in a proper way. I mean, but it was very difficult to portray such a huge character. Basically, he is larger than life. He lived larger than life, and to portray his character on the screen, when thousands of people, lakhs of people assume that he is a god, so you can't make a little mistake portraying his character. So I was very conscious and very keen and very alert throughout the journey playing this character. And with the help of the studios, Mr. Mangesh Kulkarni and Mr. Ashwin Patil, the film reached every corner of Maharashtra, and it's a big super hit film of this year. Some big shoes you had to fill, and you've done a fabulous job. A question for the producer, Mr. Desai, sir, how do you feel being here? It was a super hit in Maharashtra. You're on the Iffi red carpet right now. How is your feeling and how's your experience been? नमस्कार, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. 2013 पासून माझं स्वप्न होतं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जीवनपट आपण तयार करूया, प्रोड्यूस करूया, आणि 2022 साली ते पूर्ण झालं. मी तर संपूर्ण श्रेय जे देतोय ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादालाच देतोय. आणि आजचे जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहे माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, हे जर माझ्या पाठीशी नसले असते तर कदाचित हा प्रोजेक्ट पूर्ण झाला नसता. त्यामुळे त्यांचे मनापासून आभार. त्याचप्रमाणे असे अनेक लोक आहेत महाराष्ट्रातली जनता नाही तर ठाण्यातली सुद्धा जनता आहे की ज्यांनी आम्हाला प्रचंड सपोर्ट केला. 2 नावं मी पुन्हा एकदा घेऊ इच्छितो. ते म्हणजे आमचे जवळचे मित्र सचिन जोशी आणि एकनाथ शिंदे साहेबांचे सुपुत्र श्रीकांतजी शिंदे. पण चित्रपट नुसता तयार करणं नाही तर तयार केल्यानंतर तो लोकांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं असतं. आणि हा चित्रपट पोहोचवण्याचं काम जे स्टुडिओचे मंगेश कुलकर्णी आणि अश्विन पाटील यांनी अत्यंत उत्कृष्टरित्या केलं, म्हणून हा सुपर डुपर हिट सिनेमा झाला. आनंद दिघे साहेबांना मला महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर जगात पोहोचवायचं होतं, आणि ते संपूर्णतः साध्य झालं असं मला वाटतं. आणि थँक्यू इफी की तुम्ही हा चित्रपट या महोत्सवामध्ये सिलेक्ट केला. थँक्यू व्हेरी मच. खूप अभिमान वाटतोय. धर्मवीर सारख्या चित्रपटाला इतका मोठा प्रतिसाद मिळणं हा निश्चितच दिघे साहेबांवरचा विश्वास महाराष्ट्राने जो दिघे साहेबांवर दाखवला तोच विश्वास या चित्रपटावरही दाखवला. कारण त्यांचं आयुष्य तेवढं खरं आहे, तेवढाच चित्रपटही खऱ्या मनाने बनवलेला आहे.
त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू चित्रपट बनवताना न निर्मात्याचा होता न दिग्दर्शकाचा. आनंद दिघेसारखं उत्तुंग व्यक्तिमत्व लोकांसमोर यायला पाहिजे. आज कुठेही तुम्ही यापूर्वी गुगलवर आनंद दिघे सर्च केलं तर तुम्हाला फक्त सिंघानी हॉस्पिटल आणि तो सगळा प्रसंग तेवढंच फक्त यायचं. मंगेशला कायम असं वाटायचं की त्यांनी जी चांगली कामं केली, जी मोठी कामं केली ती पण महाराष्ट्राच्या भारताच्या जनतेसमोर यायला हवी आणि ते या चित्रपटाच्या निमित्ताने आम्ही साध्य केलं असं मी म्हणू शकतो. सर, तुम्ही किती काम केलं होतं, कारण तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी पडद्यावरती दिसत होत्या, छोट्या छोट्या मॅनरिझम, काही सगळं काय स्टडी होती नेमकी, कारण तुम्ही कधी त्यांचे व्हिडिओज बघितले होते, कसं कधी भेटले? त्यांचे व्हिडिओज खूप कमी आहेत नेटवर, त्यांचे फोटोज खूप आहेत. मंगेशनी, आमचे मित्र सचिन जोशी या सगळ्यांनी मला जवळपास 700-800 फोटोग्राफ्स त्यांचे दाखवले. अच्छा. हां, आणि त्या फोटोग्राफमध्ये मधून ते बसतायत कसे, ते उभे कसे राहत आहेत आणि लहान मुलांशी कशा पद्धती, त्यांची बॉडी लँग्वेज काय आहे, नेत्यांबरोबर त्यांची बॉडी लँग्वेज काय आहे, याचा पूर्ण अभ्यास केला मी आणि प्रवीणच्या मदतीने Ladies and gentlemen, please welcome on the red carpet.